दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. काय मग झाली ना नवरात्रीची गाणी पाठ. आता नवरात्रीची गाणी पाठ करत करत आपल्याला नवरात्रीसाठी उपवासाचे पदार्थ करायचे. आज ना मस्त अशी उपवासाची भजी करूया. सगळा सीझन संपला, नवरात्र आलं तरी पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि जर का पाऊस थांबत नाही ना तर भजी पण नाही थांबली पाहिजेत. भजीचा ट्रेंड कायम सुरू राहिला पाहिजे. तर इथं मी उकडलेले 4 बटाटे घेतलेत. यापासून उपवासाची भजी करूया, जे खाऊन तुमच्या मैत्रिणी एकदम खुश होतील. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 1 चमचा जिरे, 4 ओल्या मिरच्या, 1 लाल मिरची आहे, त्याचा रंग छान येतो. आणि मला ना बऱ्याच पदार्थात ओली लाल मिरची जर असेल ना तर ती वापरायला आवडते, म्हणून ती घातली आहे. आणि 1 मुठभर कोथिंबीर घालून घेऊया. ह्याचा असा छान ठेचा करून घ्यायचा आणि हा ठेचा आपल्याला त्यामध्ये मिसळायचा. तर हे बघा, आपला बटाटा छान असा स्मॅश झाला. गाठ राहू नये, गुठळी राहू नये म्हणून फक्त काळजी घ्यायची. आणि हा झणझणीत ठेचा यामध्ये घालून घ्यायचा. मस्त झणझणीत मिरची आहे त्यामुळं ठसका चांगलाच लागतो. कदाचित ही जाड सालीची हिरवी आल्यातली मिरची असावी, त्यामुळे तिखटपणा जास्त आहे. हां, भजी म्हटल्यानंतर तिखट पाहिजेतच ना, त्यामुळं काही हरकत नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालायचं, हलवून घ्यायचं आणि आता हे आपण अगदी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहे. आता 1 कप इतका साबुदाणा घ्यायचा आणि हा साबुदाणा आपण अगदी हलकासा भाजून घेऊया. हे बघा, मी साबुदाणा भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि ज्या मैत्रिणी तुमचा उपवास करतात किंवा तुम्हाला फराळाला घरी बोलवतात ना त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे या फराळाला तुम्हाला मस्त खमंग खुसखुशीत अशी ही उपवासाची भजी खायला मिळतील. तर चला, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत मी साबुदाणा भाजून घेते. आता बघा, 1 मिनिटभरामध्ये छान असा साबुदाणा भाजून झाला. असा तो कढईत वाचतोय. हे बघा, म्हणजे हा छान असा भाजलेला आहे. फार खरपूस नाही भाजायचा, हलकासा फक्त गरम करायचा. आता हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पिठी करूया. याऐवजी तुम्ही विकतची पिठी जरी वापरलीत ना तरी चालेल. आता ही तयार साबुदाणा पिठी यामध्ये घालून घ्यायची. जेवढी बसेल ना तेवढीच थोडी थोडी करत घालायची, जास्ती घालायची नाही. आणि मग पिठाचा असा छान गोळा करून घ्यायचा. हा गोळा आपण 1-2 मिनिटं फक्त बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, कारण हे साबुदाण्याचं पीठ जे ना ते याच्यामध्ये मुरलं पाहिजे. बटाट्यामध्ये एकदा का साबुदाण्याचं पीठ छान असं मुरलं की आपली भजी जी आहे ती अगदी छान कुरकुरीत मस्त आणि थोडीशी काटेरी होतात. म्हणून साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित मुरून द्यायचं. हे बघा, बस छान गोळा तयार झाला. आता हा गोळा बाजूला ठेवून देऊयात आणि भजी तळायला घेऊया. तर चला, तेल तापत ठेवलंय. तेल तापले का बघूयात. मस्त असं तेल तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपण जे पीठ तयार केलं ना त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि ते गोळे असे सोडायचे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. म्हणजे अगदी भजीसारखं जरी पीठ सोडलं तरीही चालेल किंवा मग गोल गोळे केलेत तरीही चालेल. काय सुंदर, चविष्ट आणि झणझणीत होतात माहिती ही भजी. म्हणजे जशी आपली गोल भजी असतात ना तशी. आणि आता भजी म्हटलं ना तर त्याच्यासोबत काय असतं सांगा बरं. आपण काय खातो भजीसोबत? सांगते लगेच. एवढा एक लॉट तळून घेऊया आणि भजीसोबत काय करणार आहे ना ते सांगते. आहा, मस्त. अगदी हलक्या हाताने हलवून बघायची आणि सुटली ना तरच काढायची, नाहीतर थोडंसं असं कडेकडेने तेल उडवायचं. तेल चांगलं तापलं ना दुसऱ्या घाण्याला
की मग आणखीन छान पटकन तरंगून वरती येतात बरं का. आता हा आपला पहिलाच घाणा आहे. वाव, एकदम चविष्ट मस्त. बघा आता तुम्ही रंग बघा, तळल्यानंतर पलटी केल्यानंतर केवढी छान दिसतात. काय मग ह्या नवरात्रीमध्ये रोजच तुमचा हा भजीचा बेत होईल असं मला वाटतंय, हो ना. चला मला कमेंट करून सांगा की तुम्ही ही भजी कधी करणार आहात. एकदम छान होतात, झटपट होतात आणि नवरात्रीचं हे साहित्य आपल्या घरी उपलब्धच असतं. बटाटे, मिरची, कोथिंबीर, खात असाल तर जिरे आणि साबुदाण्याचं पीठ, एवढं जर का घरी असेल ना तर तुम्ही मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी ही भजी तयार करू शकता. आता या भजीला आलेला रंग तर बघा, फक्त ना आपल्याला 1 मिनिटभर लागतं हा घाणा तळून घ्यायला. छान पलटी करून व्यवस्थित एकसारखी मस्त अशी तळून घ्यायची. आहा, तर आता मस्त रंग आलाय, छान अशी तळून झाली. आता ना काढून घेऊयात. हा हे बघा, काय मग खुश ना. आता ना हा दुसरा लॉट सुद्धा मी तेलामध्ये घातलेला आहे. हे बघा, मस्त असा पटकन निघतो. तेल तापलेलं असलं ना की छान होतं. आणि याची आच ना मध्यम ठेवायची. अगदी बारीक जर ठेवलात ना तर ती वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्ची राहतील. आणि अगदी मोठा गॅस ठेवलात ना तर मग आतमध्ये पूर्ण ती तळली जाणार नाही. म्हणून तेवढ्यासाठी काय करायचं तर मध्यम आचेवरती अशी छान तळून घ्यायची. आणि आत्ता म्हटल्याप्रमाणे की आपल्याला भजीसोबत काय लागतं तर हिरवी मिरची. म्हणून मग इथं मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याचं पोट फाडले. 1 चीर दिली म्हणजे काय होतं तर मिरच्या तेलामध्ये उडत नाहीत. तुम्ही जर का तेल तापत ठेवलं आणि तापलेल्या तेलामध्ये मिरच्या तशाच टाकल्या ना तर त्या मिरच्या अगदी जोरात म्हणजे फोर्सनी उडतात. म्हणजे त्यातलं बी जे आहे ना ते अंगावर उडायची भीती असते. म्हणून मग काय करायचं, मिरचीला चीर द्यायची. आणि मिरची जर का खूप अगदी झणझणीत असेल, खाणं शक्य नसेल तर त्याच्यामधलं बी काढून त्यामध्ये मीठ भरायचं आणि मग ती तळायची. ती पण अगदी चविष्ट मिरची लागते बरं का. तर आता हा लॉट जो आहे ना तो तळून झाला की मिरची तळून घेते. बघा, चला आता पटकन व्हिडिओ लाईक करा आणि एक कमेंट करा की ही तुम्ही भजी याआधी कधी खाल्ली होती का किंवा तुम्हाला आवडली का. आवडतील अशीच आहेत ना. आता ना तुम्हाला अजून आतमधून कशी झाली आहेत आणि वरून किती कुरकुरीत आहेत हे दाखवते. हां, आता मिरची तळून घेऊया. त्याचा कुरकुरीत आवाज ऐका. हां, कसं काय छान आहेत की नाही. आणि वरून एकदम छान कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट मस्त अशी ही उपवासाची भजी. आणि त्यासोबत ही कुरकुरीत तळलेली हिरवी मिरची. चला या पटकन खायला या. या नवरात्रीसाठी तुम्हाला मस्त असा पदार्थ खाण्यासाठी तयार आहे.